In the earlier session, we learn about the function group interconversion. आपण आधीच्या सेशन मध्ये बघितलं की फंक्शन ग्रुप इंटरकन्वर्जन कसं करायचं, ओके. आणि त्यात एक्झाम्पल बघितलं. नाव लेट अस कन्सिडर another example. So we can see that this particular um, aniline is there, right? That aniline is cleaved in by using function group interconversion into the its corresponding synthos. हे aniline जे आहे त्याच्या corresponding synthos मध्ये क्लेव करण्यात आले. एक मिनिट तुम्हाला दिसत. Okay, now that aniline is converted into its corresponding synthos by performing function group interconversion. Now, if you look at this NH2 group is there, okay, and now after the function group interconversion, that NH2 becomes a NO2. So that is the beauty of reaction of while converting the product into its corresponding precursor or fragments. We need to convert that into the different types of function groups. आता इथं हा नायट्रो ग्रुप झाला, इथं अमाइन ग्रुप होता. सो हे आपल्याला माहिती पाहिजे की हे काही स्टँडर्ड कन्व्हर्जन्स आहे. जसं मगाशी सांगितलं, अल्कोहोलचा ऍसिड बनवायचं असेल तर त्याचा अल्डेहाइड किंवा कीटोन मध्ये कन्व्हर्जन करणं गरजेचं आहे. द लॅटर ऑन इट इज कन्व्हर्टेड इनटू द ऍसिड्स. ओके. सो अल्कोहोल CH2OH हा जो काही असेल याचं कन्व्हर्जन जर ऍसिड मध्ये करायचं असेल, सॉरी, तर ही स्टँडर्ड फॉर्मॅट्स आहेत. अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केल्यानंतर ऍसिड होतं. अमाइन जर आपल्याला बनवायचं असेल, अमाइन पासून NO2 बनवायची प्रोसेस आपल्याला माहिती पाहिजे, किंवा NO2 पासून अमाइन्स बनवायची प्रोसेस आपल्याला माहिती पाहिजे. सो दिस इंटर कन्व्हर्जन फंक्शनल ग्रुप्स हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं. ओके. मग इथं त्यांनी काय केलंय, दॅट अमाइन इज कन्व्हर्टेड इन टू द नायट्रो बाय युजिंग फंक्शन ग्रुप. आणि आफ्टर दॅट देर इज अ डिस्कनेक्शन. मग इथं त्यांनी काय केलं की हा बॉन्ड डिस्कनेक्ट केला. इथं CN बॉन्ड डिस्कनेक्ट केला, कार्बन नायट्रोजन बॉन्ड डिस्कनेक्ट केलेला आहे, आणि यू विल गेट दिस सिंथॉन्स. तुम्हाला हे सिंथॉन्स मिळाले. ओके. एक जनरल रिप्रेझेंटेशन त्यांनी इथं दिलं होतं की ह्या टार्गेट मॉलिक्युल आहे तुमचा, आणि तुम्हाला डायरेक्टली ह्या मेथडमध्ये हा कन्वर्ट नाही होणार. असं एक इथं क्लेमच करायचा आणि आपल्याला हा प्रिकर्सर मिळेल आणि हे मिळेल. जे इथं मिळालेले हे डायरेक्ट मेथडने नाही मिळणार. इट इज व्हेरी डिफिकल्ट. For that, we need to convert that molecule into different functional. So this is FGI. म्हणून याला फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन म्हणतात. आणि तो इंटरमिडिएट होणार आणि इंटरमिडिएट थ्रू तुम्हाला प्रिकर्सर मिळणार. त्याचा एक एक्झाम्पल आहे. Another example, similarly preparation of para promo aniline from the aniline. ओके. तर हा तुमचा टार्गेट मॉलिक्युल ऍक्च्युली. याचं क्लेवेज करायचं तुम्हाला. त्यांनी काय सांगितलं, aniline पासून बनवलेलं आहे. तुमचा हा जो aniline याच्यापासून हा टार्गेट मॉलिक्युल बनवणार, पण याच्यापासून आपल्याला aniline पर्यंत जायचं. मग कसं जाणार, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन. सो अमाइन ग्रुपचं कन्व्हर्जन त्यांनी कशात केलं, ऍसिटेट मध्ये, अॅनिलिड मध्ये केलं. ओके. हे कन्व्हर्जन्स माहिती असणं गरजेचं आहे म्हणून सांगतो. कारण इथं ब्रोमिन ग्रुप पण आहे, सबस्टिट्यूएंट ग्रुप आहे, कारण ब्रोमिन हा पॅरा डिरेक्टिंग ग्रुप आहे. तर पॅरा डिरेक्टिंग ग्रुप असेल, हा पण पॅरा डिरेक्टिंग ग्रुप आहे. सो दोघं रिॲक्टिव्ह आहेत, तर एकाची रिॲक्टिव्हिटी स्टॉप करावी लागेल, म्हणून त्यांनी त्याला प्रोटेक्ट केलं आणि अॅनिलेट केलं. ओके. फंक्शन ग्रुप इंटर कन्व्हर्जन्स. हा अमाइन आहे, हा अॅनिलेट आहे. मग यांनी काय केलं इथं, की हे अॅनिलेट मधला जो काही काय केलं, ओके, हा CBr बॉन्ड आहे, हा क्लेव करून टाकला ब्रोमिनेशन साठी. ओके. दॅट बॉन्ड इज क्लेव आणि वी गेट दिस टाइप ऑफ annelid actually. This is para-bromo annelid and this is annelid. And after that the annelid is clear. त्याचं पण फंक्शन ग्रुप इंटर कन्व्हर्जन. आता इथं बघा, इथं फंक्शन ग्रुप इंटर कन्व्हर्जन नाही, हे डिस्कनेक्शन आहे. हा डिस्कनेक्शन आहे CBr बॉन्ड, हे डिस्कनेक्शन आहे. पण इथं FGI फंक्शन ग्रुप इंटर कन्व्हर्जन घेतलंय आणि दॅट annelid इज कन्व्हर्टेड इनटू. आता याचं प्रिपरेशन त्यांनी दिलेलं आहे, तिथं दिलेलं आहे, पण आपण इथं लिहिण्याचा प्रयत्न. सो दिस इज NH2. मग त्यांनी स्टेप बाय स्टेप काय केलं. सो याचं ऍसिटिलेशन केलं. ऍसिटिलेशन केल्यानंतर इथं प्रोटेक्टिंग ग्रुप येणार आहे. सो दिस इज NH2NH, दिस इज C डबल बॉन्ड ऑफ C.
ओके. आफ्टर दॅट मग ऍसिटिलेशन झाल्यानंतर याचं ब्रोमिनेशन केलं इन प्रेझेन्स ऑफ ऍसिटिक ऍसिड. मग ब्रोमिनेशन केल्यानंतर हा ऍक्च्युली पॅराडायरेक्टिंग ग्रुप आहे. आणि ह्या बल्की का केला की ऑर्थोला सबस्टिट्यूशन होईल, की दीज आर द डोनेटिंग ग्रुप्स. मी आता जस्ट 4-5 दिवसापूर्वी जे विद्यार्थी माझ्याकडे स्पेक्ट्रोसाठी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आले होते त्यांना मी ऑर्थो डिरेक्टिंग आणि सॉरी बेन्झिन रिंगवर असलेले डिऍक्टिव्हेटिंग आणि ऍक्टिव्हेटिंग ग्रुप बद्दल सांगितलं होतं. त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती. सो दिस इज नुसता NH2 जर घेतलं ना, ओनली NH2 जर घेतलं ना, देन इट इज स्ट्रॉंग ऍक्टिव्हेटिंग ग्रुप्स. ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला ऍक्टिव्हेट करतो तो. ऑर्थो पॅरा पोझिशनला ऍक्टिव्हेट करतो. जर तुम्ही याचं ब्रोमिनेशन केलं ना तर यू विल गेट द ऑर्थो ऍज वेल एज पॅरा पोझिशन. पण आपल्याला प्रॉडक्ट मध्ये पॅरा पोझिशन आहे का? नाही. सॉरी, ऑर्थो पोझिशनला ब्रोमिनेशन आहे का? नाही. सो वी नीड ओनली द पॅरा पोझिशन. That's why we are going to protect that group. हे प्रोटेक्शन डिप्रोटेक्शन मध्ये पण शिकवलं. सो वी नीड टू प्रोटेक्ट ऑर वी हॅव टू मिनिमाइज द इट्स रिॲक्टिव्हिटी. याची रिॲक्टिव्हिटी आपल्याला मिनिमाइज करायचं. So for that purpose, we have done acetylation and that particular group is protected. Protected in the sense काय झालं that ortho position is blocked due to its bulky nature. हा bulky group असल्यामुळे इथं ortho position ही ब्लॉक झाली. So the incoming electrophile जो काही ब्रोमीन असणार that is not going to be attached here ortho position. The only one position is vacant because this is the ortho and para directed group. मग कुठली पोझिशन वॅकंट राहिली? ओनली द पॅरा पोझिशन. ओके. सो दॅट ब्रोमिन विल बी ऍड हिअर. म्हणून तुम्हाला इथं ब्रोमिन ग्रुप मिळणार. देन दिस इज NHCOC3 असं त्याचं प्रोटीन. आणि देन लास्ट वन इज इफ यू हायड्रोलाइज दिस H प्लस हायड्रोलिसिस केलं तर हा बॉन्ड क्लिअर होणार आणि तुम्हाला इथं दिस इज NH2 Br हा प्रॉडक्ट मिळणार. दॅट इज व्हेरी सिम्पल. दॅट इज व्हेरी सिम्पल. ही जे कन्व्हर्जन ज्या व्यक्तीला माहिती असतील ना देन ही कॅन डू द रेट्रोसिंथेसिस or synthesis as well as whatever the retrosynthetic you have done, that is reverse order of retrosynthesis is known as synthesis or reverse order of synthesis is known as retrosynthesis. दोन्ही व्हायचे वर्ष आहे. तुम्ही जे केलं त्याच्या अपोजिट करत गेला तर तुम्हाला त्याचं सिंथेसिस पण मिळणार आणि रेट्रोसिंथेसिस पण मिळणार. सो दिस इज अप टू द फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन्स. याचे 2-3 एक्झाम्पल्स आपण घेतले. नाव लेट अस कम टू द नेक्स्ट पॉइंट दॅट इज फंक्शन ग्रुप ऍडिशन. आपल्याला फंक्शन ग्रुप ऍडिशन करायचे. फंक्शन ग्रुप ऍडिशन मध्ये काय केलं जातं की सम ऑफ द अदर ग्रुप शुड बी ऍडेड फॉर द पर्पज ऑफ डिस्कनेक्शन. काही मॉलिक्युल्स इझिली डिस्कनेक्ट करता येत नाही. काही मॉलिक्युल जे काय असणार ना रेट्रोसिंथेसिस करत असताना आपल्याला इझिली डिस्कनेक्ट करता येत नाही. सो फॉर दॅट पर्पज वी नीड टू ऍड द फंक्शन. तुम्ही एक म्हणजे एक असं एक फॉर्मॅटच लक्षात ठेवलं पाहिजे की डिस्कनेक्शन करत सॉरी रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करत असताना आपल्याला त्या मॉलिक्युलचं डिस्कनेक्शन करणं फार गरजेचं आहे. मॉलिक्युल्स मध्ये बॉन्ड डिस्कनेक्शन करणं फार गरजेचं आहे. आणि ह्या डिस्कनेक्शन पर्पज साठी आपण मी मगाशी म्हटलं आपल्याला काही ऍडिशन करावं लागणार आहे, काही एलिमिनेशन करावं लागणार आहे, काही सबस्टिट्यूशन करावं लागणार आहे, काही ठिकाणी ऑक्सिडेशन रिडक्शन करावं लागणार आहे. सो दिस प्रोसेस वी नीड टू. मग त्यातलाच हा एक पार्ट आहे दॅट फंक्शन ग्रुप ऍडिशन. दिस इज द फंक्शन ग्रुप ऍडिशन FG. मग इथं काय केलं जाणार की सम ऑफ द केस जिथं रिक्वायर्ड असेल वेन एव्हर इट इज पॉसिबल द अनदर मॉलिक्युल ऑर फंक्शनल ग्रुप इज ऍडेड. नाव इफ यू लुक ॲट दिस एक्झाम्पल. आता आपण इथं जर एक्झाम्पल बघितलं एक मिनिट. हे जर एक्झाम्पल बघितलं तुम्ही यू कॅन सी दॅट वन. ओके दिस वन. तर हिअर इट इज. हा कुठला बॉन्ड आहे बरं? हा कुठला फंक्शन ग्रुप आहे? नाव लेट मी नो. कुठला फंक्शन ग्रुप आहे? हॅलो, कुठला फंक्शन ग्रुप आहे? कोणी सांगू शकतं का फंक्शन ग्रुप कुठला आहे? हॅलो, हा फंक्शन ग्रुप अल्किन. कुठला आहे? अल्किन आहे. व्हेरी गुड. आणि हा फंक्शन ग्रुप कुठला आहे? कीटोन कार्बोनिल. कीटोन. This is very good. This is ketone. Carbonyl or ketone, you can best way that this is the ketone actually. Now in this molecule, this is your target molecule. No?
alpha beta unsaturated molecule है, this is your target molecule, but the target molecule is containing two different functional groups, the alkene and the ketone. मग क्लेम कसं करणार, फंक्शन ग्रुप इंटर कन्व्हर्जन कसं करणार. सो फॉर दॅट पर्पज वी नीड टू और डिस्कनेक्ट कसं करणार. मग ह्या डिस्कनेक्शनसाठी आपल्याला ज्या वेळेस, आता हे फॉर्मॅट फिक्स असतात, ज्यावेळेस अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कीटोन असतील किंवा कार्बोनिल कंपाऊंड असतील, त्या केसमध्ये त्याचं फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन करताना फंक्शनल ग्रुप ऍडिशन करणं गरजेचं आहे. सो ह्या केसमध्ये फंक्शन ग्रुप, आता हा डबल बॉन्ड कसा येतो बरं, सुरुवातीला आपण बघितलं डबल बॉन्ड कसा येतो, की काहीतरी एलिमिनेट करावं लागतं. एलिमिनेशन साठी मग ते फंक्शनल ग्रुप प्रेझेंट पाहिजे, मग हा एलिमिनेशन मुळे फॉर्मेशन होणार आहे ना, मग इथे एलिमिनेट होण्यासारखा ग्रुप प्रेझेंट पाहिजे. सो वी नीड टू ऍड दिस हायड्रोजन. आणि आपण तो पर्टिक्युलर अल्किन जो होता त्याचं कन्व्हर्जन कशात केलं बरं, आता हा कुठला फंक्शनल ग्रुप आहे, अल्कोहोल. इट्स अल्कोहोल. नाव दिस इज अल्कोहोल. आणि ऑलरेडी हा आपला फंक्शन ग्रुप आहे तो कीटोनच असणार. सो दिस वन इज द कन्व्हर्जन. हे एक अशा प्रकारचे ऍडिशन आहे की we can disconnect the molecules very easily after the addition of some kind of functional groups. काही वेगवेगळे फंक्शन ग्रुप्स आपल्याला ऍड करावे लागणार आहे ऍज पर द रिक्वायरमेंट. कारण तुम्हाला मी मगासपासून सांगतोय की इफ यू नो द कन्व्हर्जन्स ऍक्च्युअली, की डबल बॉन्ड केव्हा फॉर्म होतो, ऑक्सिडेशन झाल्यावर अल्कोहोलचं ऑक्सिडेशन झाल्यावर कशात कन्व्हर्जन होतं, ओएचचं कन्व्हर्जन म्हणजे सीओएच अल्कोहोलचं कन्व्हर्जन अल्डेहाइड किंवा ऍसिड मध्ये कसं होतं. इफ यू नो दिस थिंग्स यू कॅन इझिली अंडरस्टँड दिस. आपल्याला अपोजिट जायचं, अल्किन फॉर्मेशन होतो, अल्किन काय असंच फॉर्मेशन नाही होत, इट रिक्वायर्स एलिमिनेशन. मग एलिमिनेशन साठी काय पाहिजे, ऍटलिस्ट यू कॅन ऍड द अल्कोहोल, एचबीआर. सो मगाशी आपण एक्झाम्पल बघितलं की नाही, एक एक्झाम्पल घेतलं तर CH3CH2 बीआर असेल किंवा CH3CH2 OH असेल. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ एक्झाम्पल. यांना एलिमिनेशन करायचं झालं तर तुम्ही इथला एक हायड्रोजन बाहेर पडणार आणि इथला ब्रोमिन बाहेर पडणार, देन इट कॅन बी CH2 डबल बॉन्ड CH2. तसंच इथला हायड्रोजन बाहेर पडणार आणि OH बाहेर पडणार, देन इट कॅन बी CH2 डबल बॉन्ड CH2. मीन्स एलिमिनेशन साठी हे ग्रुप प्रेझेंट असणं गरजेचं आहे तिथं. आयदर अल्कोहोल असेल, हॅलोजन्स असतील, मे बी लाईक दॅट. म्हणून इथं आपण अल्कोहोल ऍड केलं अँड दॅट इज द बेस्ट वे. की जनरली अल्फा बीटा सॅच्युरेटेड कार्बोनिल कंपाऊंड असेल तर यू कॅन ऍड द हायड्रोजन ग्रुप ऍट द बीटा पोझिशन ऑफ दॅट फंक्शनल ग्रुप विथ रिस्पेक्ट टू ही बीटा पोझिशन, ही अल्फा पोझिशन, बीटा पोझिशनला वाईज ग्रुप ऍड करायचा, देन यू कॅन कन्वर्ट. दिस इज अ फंक्शन ग्रुप ऍडिशन. याला काय म्हटलं जातं, फंक्शनल ग्रुप ऍडिशन ऍज पर द रिक्वायरमेंट ऑफ मॉलिक्यूल. आता तुमचा टार्गेट मॉलिक्यूल कसा असणार आहे त्यानुसार तुम्हाला ते चेंजेस तुम्हाला कन्वर्जन करणं गरजेचं आहे. मगाशी मी एक चार्ट लिहून दिला होता, दाखवला होता. पुन्हा दाखवतो तो चार्ट. आय थिंक ओके. सो हिअर इट इज, यू कॅन सी दॅट. ओके, नाउ दिस वन. अल्कोहोल कॅन बी कन्वर्टेड डिफरंट मॉलिक्युल्स बाय युजिंग प्रोसेस. अल्कोहोलचं कन्वर्जन अल्किन मध्ये, म्हणजे आता हा अल्कोहोल आहे, हा अल्कोहोल आहे की नाही, दॅट अल्कोहोल इज कन्वर्टेड इन टू द अल्किन. तसंच ह्या अल्कोहोलचं कन्वर्जन अल्किल आयोडाइड मध्ये असेल, टॉसलेट मध्ये असेल, इस्टर मध्ये असेल, अल्डेहाइड कीटोन मध्ये असेल ना. सो ही कन्व्हर्जन्स माहिती पाहिजे मला. मग देन रेट्रोसिंथेटिक अनालिसिस विल बी व्हेरी इझी टू. ओके, नाउ नेक्स्ट वन इज अ फंक्शनल ग्रुप रिमूव्हल. जसं ऍडिशन आहे ना, की काही गोष्टीसाठी आपल्याला कन्वर्जन करण्यासाठी डिस्कनेक्शनसाठी हा मॉलिक्यूल तुम्ही इथे डायरेक्टली डिस्कनेक्ट करू शकत. ओके, सो दिस वन यू कॅनॉट डिस्कनेक्ट हिअर डायरेक्टली. देर इज नो मिनिंग, ऍक्च्युअली देर इज नो. मग त्यासाठी आपल्याला ऍडिशन करावं लागेल. जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की इथे एक एक्झाम्पल बघितलं आपण, हे बघ, हे जे एक्झाम्पल घेतलं की ह्या केसमध्ये हा जो काही आपला मॉलिक्युल आहे टार्गेट मॉलिक्युल, याचं कन्व्हर्जन डायरेक्ट सिंथॉन मध्ये नाही करू शकत तुम्ही. यू नीड टू कन्वर्ट दॅट इन टू द इंटरमिडिएट पार्ट. याचा जो काही पर्टिक्युलर फंक्शन ग्रुप असेल त्याचं कन्व्हर्जन तुम्हाला वेगवेगळ्या याच्यात करावं लागणार आहे. देन यू विल गेट दिस टाइप ऑफ सिंथॉन्स. तसंच ह्या केसमध्ये पण you cannot convert this or cleave this bond directly. You should add some another functional group and then you can cleave this molecule. तर तुम्ही या मॉलिक्यूलला क्लेव करू शकता तर तो बाहेर पडेल. ओके,
सो नाव लेट अस कन्सिडर द नेक्स्ट वन, फंक्शन ग्रुप रिमूव्हल. आता जसं ऍडिशन आहे तसं फंक्शन ग्रुपमध्ये पण रिमूव्ह केलं जातं की नाही? करू शकतात. मग काय रिमूव्ह करायचं, कसं रिमूव्ह करायचं? सो लेटेस्ट थिंग. आता ह्या केसमध्ये काय होतं की आपण ज्यावेळेस एखादा मॉलिक्यूल टार्गेट मॉलिक्यूल वेगवेगळ्या याच्यात फ्रॅगमेंट्स मध्ये कन्व्हर्ट करतो, म्हणजे त्याच्या प्रिकर्सर आपल्याला तयार करावं लागतात किंवा वी नीड टू ऑब्टेन दी प्रिकर्सर. आपल्याला गरज असते ते प्रिकर्सर बनवायची. सो मग फॉर दॅट पर्पज अ फंक्शन ग्रुप मस्ट बी एक्स्ट्रॅक्टेड. त्यातनं फंक्शन ग्रुप बाहेर काढणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर प्रिकर्सर पाहिजे असतील तर तुम्हाला तो त्यातला फंक्शन ग्रुप बाहेर काढून टाकणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला प्रिकर्सर मिळणार. द टू हायड्रोक्सिल ग्रुप मस्ट बी ओमिटेड इन द फॉलोइंग एक्झाम्पल सिन्स. आता इथे एक एक्झाम्पल घेतलंय त्यांनी. सो मग आता आणि दुसरं एक बेकमन रिअरेंजमेंटचं एक एक्झाम्पल घेतलं. आता हे बेकमन रिअरेंजमेंट आहे. बेकमन रिअरेंजमेंट नुसार त्यांनी टार्गेट मॉलिक्यूल फायनल प्रोडक्ट अमाइन तयार केलेलं. हा टार्गेट मॉलिक्यूल, पण याचं आपल्याला सिंपल सिंथेटिक इक्विव्हलन्स किंवा तुमचे स्टार्टिंग मटेरियल बनवायचं असेल तर आपल्याला क्लेम करावं लागणार आहे. मग हा अमाइन फंक्शनल ग्रुप आहे. इथं कन्व्हर्जन झालं एफजी. बरोबर आहे. आता एकच गोष्ट असं नाही की मला फंक्शनल ग्रुप रिमूव्ह करायचा म्हणून मी रिमूव्ह करणं अप्लिकेबल आहे. मी जे आतापर्यंत स्टडी केलेले आहेत, व्हॉट एव्हर आय लर्न फॉर द रेट्रोसिंथेटिक अनालिसिस, इट मीन्स द फंक्शन ग्रुप ऍडिशन, द फंक्शन ग्रुप इंटरकन्व्हर्जन्स, दीज थिंग शुड बी ऍप्लिकेबल. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ते करत असताना अप्लाय करावं लागणार आहे. मग आता इथं बघू शकता, दिस इज अमाइन, राईट? इट्स अ सिंपल अमाइन, सायक्लिक अमाइन. Okay. Now, while applying this FGI, that amine is converted into amide. कशात कन्वर्जन झालंय? आपण काय केलं त्याचं? फंक्शन ग्रुप ऍडिशन केली की नाही? एक फंक्शन ग्रुप ऍड केला की नाही इथं? कार्बोनिल होता, इथे NH2 होता, NH होता, अमाइन होता, कार्बोनिल ऍड केला. आता इथं 2 फंक्शन ग्रुप झाले आणि त्याला ओव्हरऑल आपण अमाइड म्हणू शकतो. पण इथं फंक्शन ग्रुप इंटर कन्वर्जन झालं. अमाइडचं कन्वर्जन कशात केलं त्यांनी? ऑक्झाईन मध्ये केलं. ओके. आणि लास्टला मग हे हे काय झालं? इंटर कन्व्हर्जन झालं, फंक्शनल ग्रुप इंटर कन्व्हर्जन झालं. इथं फंक्शनल ग्रुप ऍडिशन झालं. ऍक्च्युली अमाइन होतं, त्याचा अमाइड झालाय, कार्बोनिल ग्रुप ऍड केलाय. नाव इन द नेक्स्ट एक्झाम्पल, नेक्स्ट स्टेप, that amide is converted into corresponding oxide. You can see that this one is the 7-member system, 7-member system, this is the 6-member system. So there should be some convergence there. All right, oxide झालेलं आहे. And last step is that is functional group removal. त्याने जो ऑक्झाईन फंक्शन ग्रुप आहे ना, तो रिमूव्ह केला आणि तुम्हाला काय भेटलाय? दॅट इज कीटोन. ऑक्झाईन रिमूव्ह करून टाकलं डायरेक्टली कीटोन. अँड दिस इज नोन एज सिम्टॉम्स. याला तुम्ही सिम्टॉम म्हणू शकता या टार्गेट मॉलिक्युल्स. ओके. अशा पद्धतीने वेगवेगळ्या मॉलिक्युल्स तुम्ही त्याचे फंक्शनल ग्रुप इंटरकन्वर्जन करू शकतात, फंक्शनल ग्रुप ऍडिशन करू शकतात, फंक्शनल ग्रुप रिमूव्ह करू शकतात. सो FGI, FGA and FGR. So these are the important things, important process म्हणू शकतात रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करत असताना. हे जर तुम्हाला येत असेल तर यू कॅन डू एनिथिंग विथ द मॉलिक्युल्स टार्गेट मॉलिक्युल. आता इंटर कन्व्हर्टिबल फंक्शन करूच बघा काय म्हणणं याचं. हे जस्ट एक्झाम्पल आहे, बाकी याच्यात काही मी जास्त डिटेल जाणार नाही, पण जस्ट एक्झाम्पल. सो व्हॉट दे सेड, इफ द कार्बन स्केलेटन रिमेन अनचेंज, it's simple to interconvertible the functional group. The carboxyl group, for example, can be used to create a variety of functional group as seen below. आता यांचं म्हणणं काय आहे की एखाद्या मॉलिक्युल्स मध्ये जर कार्बन स्केलेटन अनचेंज होत असेल, सेमच राहत असेल, काय बदल होत नसेल, तर ते खूप सिंपल आहे इंटर कन्वर्ट करायला फंक्शन ग्रुप्स मध्ये. मग आता इथे ऍक्च्युली तुम्हाला टार्गेट मॉलिक्युल होता कार्बोक्सिलिक ऍसिड. ओके. इथं कार्बोक्सिलिक ऍसिड टार्गेट मॉलिक्युल आहे, त्यांनी दिलेलं असायलेशन केलेलं, सॉरी याचं पण असायलेशन केलेलं. इथं सिंपल सिंथेसिस आहे, हे सिंथेसिस आहे ऍक्च्युली, रेट्रोसिंथेसिस नाही. याच्यात काय केलंय, दॅट बेन्झीन इज रिएक्टेड विथ द टर्शियरी ब्युटाइल क्लोराइड and acylation is there, and due to unsubstituted benzene that acyl group will be attached here. कुठे बी अटॅच होऊ शकतो कुठल्याही पोझिशनला, बिकॉज ऑल द पोझिशन्स आर आयडेंटिकल आणि इक्वली रिएक्टिव्ह.
म्हणून ते एका कुठल्याही पोझिशनला. बट ड्यू टू द प्रेझन्स ऑफ दिस ग्रुप, अगेन देर इज असोसिएशन इज देअर. दिस वन इज द बल्की ग्रुप and this is the slightly donating group. That's why it activate. हा काय करतो ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला, सॉरी, हा काय करणार आहे बल्की ग्रुप ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला ऍक्टिव्हेट करेल. ओके. बट द स्लाइटली बल्की ग्रुप असल्यामुळे, सो द ऑर्थो अँड पॅरा ऑर्थो पोझिशन्स, बोथ द ऑर्थो पोझिशन्स आर ब्लॉक. हे ब्लॉक असू शकतात तर तुम्हाला टार्गेट मॉलिक्यूल मिळण्याचे चान्सेस आहेत. सो दिस वन इज सी डबल बॉन्ड ओ सी एस सी and this is like that. असा तुम्हाला टार्गेट मॉलिक्यूल मिळू शकतो. हे सिंपल सिंथेसिस. ओके. So this is not the topic. So the next one is डिस्कनेक्शन ऍप्रोच. आता मी एक एक टॉपिक प्रमाणे जातोय. तुमच्या सिलेबस मध्ये जे दिलेले आहे त्या पद्धतीने आपल्याला बघायचे. सो इनिशियली आपण आता स्टडी केले काही बेसिक टर्म्स बघितल्यात. बेसिक टर्म्स कुठले कुठले बघितले आपण? सिंथेसिस मीन्स काय, देन टार्गेट मॉलिक्यूल, देन सिंथॉन, सिंथेटिक इक्विव्हॅलंट आणि ऑर्गॅनिक ट्रान्सफॉर्मेशन करत असताना लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत जसं FGI, FGA, FGR. सो ह्या गोष्टी आपण बघितल्या. इव्हन वी ऑल्सो लर्न अबाउट द डिस्कनेक्शन. डिस्कनेक्शन अप्रोच केव्हा करायचा, काय करायचं ते बघितलं. नाव लेट अस कम टू द डिस्कनेक्शन ऑफ 1-2 डिस्कनेक्शन तुम्हाला दिलंय. CX bonds. Okay, here it is we are going to consider the disconnection of CX bond. 1-2 disconnection. आता सिलेबस मध्ये एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला सिलेबस. सिलेबस. सो here it is. तुम्ही जर सिलेबस बघितला तर आपल्याला बघायचंय 1 and 2 ग्रुप डिस्कनेक्शन्स. ओके. सो 1 and 2 ग्रुप डिस्कनेक्शन्स. मग आता हे 1 and 2 ग्रुप डिस्कनेक्शन म्हणजे काय असणार? 1-1 ग्रुप डिस्कनेक्शन असणार, 1-2 डिस्कनेक्शन असणार, 1-3 डाय फंक्शनलाइज कंपाऊंड असतात. आता हे फंक्शनलाइज कंपाऊंड आपल्याला बघायचे. एक्स कॅन बी एनिथिंग. एक्स म्हणजे हॅलोजनच नाही, एक्स कॅन बी एनिथिंग. सो नाव लेट अस कन्सिडर दिस. सो आता हे नोट्स आहेत रेडी. ई पाठशालावर तुम्हाला मिळू शकतात. आता इथं ऍक्च्युली 2 ग्रुप डिस्कनेक्शन अप्रोच आपल्याला कन्सिडर करत असताना, रेट्रोसिंथेसिस करत असताना, तर टार्गेट मॉलिक्यूल आहे त्याच्यात पॉसिबल 2 फंक्शन ग्रुप असणं गरजेचं आहे. बिकॉज दॅट आपण काय स्टडी करतोय,